सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे पंतप्रधान घरकुल आवास योजनेच्या कार्यालयात महापौरांनी अचानक भेट दिली असता मस्टरवर अधिकाऱ्यांची सही, मात्र अधिकारी गैरहजर असल्याने अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी महापौर सुतार यांनी केली. सांगली मिरज कुपवाड आणि शहर महानगरपालिकेतील नागरिक घरकुल आवास योजनेच्या संदर्भात अनेक तक्रारी महापौर यांच्याकडे आल्या. यामध्ये अधिकारी जागेवर नाहीत, त्याचबरोबर व्यवस्थित माहिती मिळत नाही अशा अनेक तक्रारी नागरिकांनी दिल्या. ही गंभीर बाब लक्षात घेता महापौर गीताताई सुतार यांनी पंतप्रधान घरकुल आवास योजनेच्या कार्यालयास अचानक भेट दिली. यामध्ये अधिकाऱ्यांनी सकाळी सेकरून गेल्यानंतर परत कार्यालयात फिरकले नाहीत. असे अधिकारी ऑन ड्युटी अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण? अशा अधिकाऱ्यांमुळे अनेक लाभार्थ्यांचे हेलपाटे आणि गैरसोय होत आहे. अशा अधिकाऱ्यांचे पगार कपात करण्यात यावेत, तसेच अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी महापौर यांनी केली आहे. यावेळी नगरसेविका नसीमा नाईक, स्वातीताई पाते उपस्थित होत्या. महानगरपालिकेमध्ये प्रधानमंत्री आवास योजना हा विभाग आहे, त्याच्यामध्ये मी अचानक नागरिकांच्या तक्रारीनुसार अचानक गेले मी तिथं. कारण नागरिक येऊन मला सांगितले की तिथं हे साहेब नाही आहेत, ते साहेब नाही आहेत. मग मी गेले भेटायला, तर तिथं गेल्यानंतर साहेब आहेत का बघितलं, तर तिथं ते साहेब नव्हते. मग मी त्यांना रजिस्टर मागितलं, रजिस्टरवरती बघितलं तर त्यांची सही होती, पण ऑन ड्युटीवरती ते नव्हते, हजर नव्हते. नागरिक बाहेर वाट बघत उभा राहतात आणि साहेब लोक आहेत ते बाहेर असंच फिरत राहतात. तर आज मला एवढंच सांगायचं आहे की जे कर्मचारी आहेत जर ड्युटीवर हजर नसतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.